कोकण कोकण असं नाव ऐकलं की तुम्हाला महाराष्ट्रात भरलेलं सिंधुदुर्ग जिल्ह्याची आठवण होते. पण आज आम्ही कर्नाटकात बसलेलं कोकण म्हणजे कारवार, आणि कारवारला कर्नाटकचं काश्मीर पण असं म्हटलं जातं. तर आज आपण ह्या जिल्ह्याविषयी थोडीशी माहिती जाणून घेऊया. कारवार जिल्ह्यात एकूण 11 तालुके आहेत. जनगणनेनुसार कारवार जिल्ह्यामध्ये 65% रहिवाशांनी 1951 सालामध्ये कोकणी ही त्यांची मातृभाषा म्हणून नोंदविली होती. तर कारवार जिल्ह्यामध्ये मुख्य म्हणजे आकर्षक प्रेक्षणीय स्थळ म्हणजेच अरेबियन समुद्र, अन्सी टायगर रिझर्व, हिरवीगार शेती आणि इकडची संस्कृती. आणि मुख्य म्हणजे पश्चिम दिशेकडे वाहत जाणारी काळी नदी. काळी नदीचा जन्म दिघी या गावामध्ये झाला. तर आपण आज कारवारला जाणार आहोत, तर डायरेक्ट भेटूया अन्सी घाटामध्ये. चला तर. हॅलो गायस, आता आम्ही अन्सी घाटामध्ये चाललो आहे आणि अन्सी घाटामध्ये एक वॉटरफॉल आहे, तो तुम्हाला दाखवतो. आणि तसंच आम्ही कारवारला पण जाणार आहेत. कारवारला जास्ती काय शूट करणार नाहीत, कारण कारवारला मी डॉक्टरकडे चाललो आहे, त्यामुळे शूट का होणार नाही. तर तुम्हाला मी अन्सी घाटामध्ये एक वॉटरफॉल आहे, तो वॉटरफॉल दाखवतो. तर चला मग डायरेक्ट जाऊया वॉटरफॉलला. आता आम्ही अन्सी घाटामध्ये पोचलेलो आहे आणि इथे एक ब्ल्यू वॉटरफॉल म्हणून एक प्रसिद्ध वॉटरफॉल आहे. बेसिकली वॉटरफॉलचं नावच ब्ल्यू वॉटरफॉल आहे. कोणतरी आंघोळ करत आहे. कॅमेरा खाली करूया. आणि तुम्ही बघू शकता पाण्याची शेड वरची जी आहे ते ब्ल्यूश टाईप दिसते, आणि पाणी पण एकदम क्रिस्टल क्लिअर आहे. बघू शकता तुम्ही. छान वाटतंय. आणि इथे आंघोळ करायला पण आतमध्ये दोरी ठेवले, त्यामुळे आंघोळ करायला काही भीती नाही. हां, आतमध्ये खोल असणार, पण तुम्ही दोरीला पकडून तुम्ही वॉटरफॉलपर्यंत जाऊ शकता. वरच्या उन्हामुळे एकदम ब्ल्यू कलर सगळा पाण्याचा कलर एकदम ब्ल्यू टाईप दिसतोय. तुम्ही बघू शकता. खोल आहे ते.
तर चला इथून निघूया. आणि रोडच्या त्या साईडला पण छोटे छोटे वॉटरफॉल तुम्हाला बघायला मिळतील, ते पण तुम्हाला दाखवतो. आणि ते वॉटरफॉल झाल्यानंतर खाली एक मोठा धबधबा आहे पाण्याचा, तिथे जाऊया. तो धबधबा, पाण्याचा धबधबा एक्सप्लोअर करून झाल्यानंतर आम्ही डायरेक्ट कारवारला जाणार. व्हिडिओ एडिट झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की मी व्हिडिओचा एंड केलेला नाही, त्यामुळे मी हा व्हिडिओ आता मी घरात आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रासोबत शेअर करा. तर चला बाय.